स्टार्ट केला ब्रो. आयटीसी ग्रँड रे विनय आयटीसी ग्रँड यशा कितले टीम हा ना स्टार्ट सर. दातरे 4 लोग येला. अपोट भाऊ गेल रे. अपोट भाऊ तू खाऊ काय विचारता का आयटीसी. नमस्कार. तर एक लेक्चर द्या. हॅलो. हॅलो. रव रव हिंग तेगेर कितके देर मरे हिंचेर तर क्लियर असा. तो ब्लर येत का फुल्ल ऑन केले लाईव्हाचेर तुमगे नेटवर्क म्हाका बी ब्लर तिथे असा. बरोबर पळयता कितले दसरे देखते बी ना ना काय ना तिथे सेटिंग एक असा. अरे 3 डॉट ना सेटिंग असा. चॅट फिल्टर असा. सगळ्यांना प्लीज बस स्टार्ट करूया. म्हाका येना ते आपण भाऊ लाईव्ह हे करे. तू नाच जाता मध्यात कुठे एक पडे दाखवत तू क्वालिटी आहे ते कण पडे. अरे हा अरे ते सांग ते क्वालिटी चेंज कर म्हणला. क्वालिटी चेंज कर. कोण तो ईशान नेटवर्क आहे येऊन मर रे. नेटवर्क आहे ओके. हिंग काय आहे फॉल्ट ना रे हिंग सेम असा बाई. हा माशी पळयता. आणि पुढे ब्लर देत का सगळ्या. हो मागेल ते होतो ऐकतो गेलो. हॅलो. ब्लर येता नेटवर्क का प्रॉब्लेम होता. कमलेश एक तो वाईफाय कनेक्ट करा नेटवर्क वाईफाय कनेक्ट करे किती असा हॉटस्पॉट आहे असा आणि कनेक्ट कंपनी नंबर नेटवर्क कमी फोन